मी सर्वप्रथम ओबीसी मोर्चाचं मनापासून अभिनंदन करेन की आपण सगळ्यांनी गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये या सरकारचा ओबीसी विरोधी बुरखा हा टराटरा फाडलाय. यांचा ओबीसी विरोधी चेहरा हा या ठिकाणी समाजासमोर आणलाय आणि सातत्याने ओबीसींच्या प्रश्नावर आपण सगळे लोक रस्त्यावर आंदोलन करीत आहात आणि या सरकारला वेळोवेळी ओबीसी हिताचे निर्णय घेण्याकरता आणि ओबीसींचं अहित होऊ नये याकरता आपण सातत्याने मजबूर केलाय. खर तर आज ज्या परिस्थितीमध्ये ही ओबीसी कार्यकारिणी होती आहे ती परिस्थिती अत्यंत दुःखद आहे. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीनंतर महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या निवडणुका ओबीसीच्या आरक्षणाविना होत आहेत. काही निवडणुका झाल्या आहेत आणि उरलेल्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अशा प्रकारची अवस्था महाराष्ट्रात असताना ही कार्यकारिणी या ठिकाणी होती आहे आणि या निवडणुका ज्या झालेल्या आहेत आणि हे जे काही राजकीय आरक्षण गेलं आहे हे राजकीय आरक्षण हे गेलं नाही आहे. या राजकीय आरक्षणाचा मुर्दा पाडला, या राजकीय आरक्षणाचा खून या महाविकास आघाडी सरकारने केला आहे. अक्षरशः पद्धतशीरपणे ज्या प्रकारे एखाद्याची कत्तल करायची तशा प्रकारे ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची कत्तल या ठिकाणी या महाविकास आघाडी सरकारने केली आहे.